आज आपण कच्च्या केळ्याच्या काचऱ्या बनवणार आहोत। त्यासाठी आपण 3 केळी वापरणार आहोत। 3 केळ्याचे आपण काप करून घेणार आहोत। आपण त्याच्या साली आधी काढून घेऊया आणि मग त्याचे काप करूया। आणि मधून एक आपण कापणार, असे मोठे मोठे तुकडे आपण करणार कापसाठी। आपण ते काप पाण्यात भिजत घालणार आहोत, कारण त्याला डीग आहे ना, त्याच्यामुळे तो पाण्यातून निघून जाईल। कच्च्या केळ्याच्या काचऱ्यांसाठी लागणारं साहित्य हे सगळं मालवणी मसाला घेतलाय, पण हा हळद घेतली आहे, चिमूटभर लागणार आहे ती, आणि चिंचेचा कोळ घेतलाय। चिंचेचा कोळ म्हणजे आपण अर्धा तास आधी चिंच ती भिजत घातली आहे। आपल्याला जर अर्जंट असेल तर आपण ती गरम पाण्यात कोमट पाण्यात जरी घातली ना तर लगेच मिळते। आपण तांदळाचं पीठ घेतलंय लावायला। तांदळाच्या पिठात थोडासा रवा घालणार आहोत आपण, आणि भाजायला तेल लागेल आपल्याला। मग अशी आपण 3 केळी जी घेतली होती, पाण्यात भिजत घातली होती, त्यातलं पाणी आपण सगळं काढून टाकलेलं आहे। आपण त्यात मसाला घालणार आहोत, हळद घालणार आहोत आणि चिंचेचा कोळ घालणार, चवीपुरतं मीठ घालणार आणि हे असं ढवळून घ्यायचं। मसाला आपण सगळीकडे लावून घेतलाय आणि आता ते मुरण्यासाठी आपण अर्धा तास साईडला ठेवणार आहोत, झाकण ठेवून। रवा आणि पीठ असं मिक्स करून आपण घेतलेलं आहे। तवा जरा तापल्यावर आपण हे पिठातून असं घोळवून घेणार आहोत आणि एक एक ठेवणार आहोत इकडे। आता आपण साईडने तेल सोडणार आहोत आणि त्याच्यावरती आपण असं आता झाकण ठेवूया। झाकण ते चांगलं शिजू देऊया। 5 ते 7 मिनिटं आपण थांबवून नंतर मग आपण ते पलटणार आहोत। आता आपण परतायला घेणार आहोत। हे सगळं मंद गॅसवर आपण शिजवणार आहोत। आपण असं तेल असं सगळं पसरवून घेऊया सगळीकडे, पसरवून थोडंसं असेल। आता आपण पुन्हा 5 मिनिटं शिजू देणार आहोत वाफेवर। आपण झाकण काढून बघणार आहोत शिजले की नाही। शिजले, आतमध्ये गेलं म्हणजे शिजले समजायचे। आता आपण हे काढून घेऊया। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।